बांधकाम कामगारांच्या मृत्यूचं तांडव सुरूच आहे. कोंढवा येथे झालेल्या भयानक दुर्घटनेत बांधकाम कामगार आणि त्यांचं कुटुंबीय असे एकूण 15 जणांचा मृत्यू झाला आणि काल रात्री सिंहगड महाविद्यालयाच्या कंपाऊंडची भिंत पडून बांधकाम कामगार आणि कुटुंबीय अशा 5 जणांचा मृत्यू झालाय. 2012 पासून बांधकामांवर अशा दुर्घटनांमध्ये 51 कामगार आणि कुटुंबियांचा मृत्यू झालेला आहे. ही अत्यंत गंभीर अशीच बाब आहे. यापैकी बहुतेक वेळी ही विकासक आणि बिल्डर नोकरशाही राजकीय नेतृत्व यांचे संघटित गुन्हेगारीच असल्याचं मत अजित अभेंकर यांनी व्यक्त केलंय. मुख्यमंत्र्यांनी मागील वर्षी पुण्यामध्ये बिल्डर लॉबीला स्पष्टपणाने आश्वासित केलं आहे की कोणत्याही दुर्घटनेमध्ये बिल्डर विकासक इत्यादींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवला जाणार नाही. म्हणजे सत्ताधाऱ्यांचे भागीदार असणाऱ्या उच्चभ्रूंना अभय देण्याची योजनाच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली गेली असा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. गेले काही दिवस आपण बांधकाम कामगारांच्या मृत्यूचं सर्व काही तांडव किंवा सत्र सुरू झाल्यासारख्या घटना वाचतो आहोत. 4 दिवसापूर्वी कोंढव्याला 15 कामगार आणि त्यांचे कुटुंबीय मृत्युमुखी पडले. काल रात्री सिंहगड इन्स्टिट्यूट जे आहे त्याची भिंत कोसळून 6 कामगार गेले. आज मुंबईमध्ये मालाडला दुर्घटना घडलेली आहे, त्या ठिकाणी 15 कामगार किंवा नागरिक हे गेल्याची बातमी आलेली आहे. या सगळ्यामध्ये एक समान दुवा आहे आणि तो दुवा म्हणजे जे बांधकाम व्यावसायिक बिल्डर विकासक कॉन्ट्रॅक्टर्स जे आहेत ते अत्यंत बेजबाबदार रीतीने कामगारांच्या जीवनाला किंचितही मोल न देता आणि ते सुद्धा पुन्हा कायद्याची पायमल्ली करून ज्या पद्धतीने ही बांधकामं करतायत, इमलेवरती इमले चढतायत, सोन्याची कवलं चढतायत, त्याला पाठिंबा देणारे त्याचे सगळे आश्रयस्थान असलेले सगळे नगरसेवक असतील, मोठे राजकीय नेते असतील, मंत्री असतील, नोकरशाह असतील, हे गब्बर होत आहेत आणि हे मजूर जे आहेत हे मरत आहेत.